कलर्स मराठीवरील मालिका बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या 29 नोव्हेंबरच्या भागात गंगाप्पा आणि यमुना शेटजीचा निरोप घेऊन निघून जातात. शेटजीही त्यांच्यावर न रागवता त्यांना मोठ्या मनानं आशीर्वाद देऊन त्यांची पाठवणी करतात. तिकडे सुंदरा बाळूच्या आठवणीने हळवी होते. शेटजीची बायको बाळूने आपल्याला शाप दिलाय असं शेटजीला सांगते. हे ऐकून शेटजी काळजीत पडतात. आपण बाळूकडे जाऊन त्याची माफी मागू असं शेटजीची बायको म्हणते. आपण बालाही बाळूकडे घेऊन जाऊ असं शेटजी म्हणतात. तायप्पा बाळू अजून घरी आला नाही हे सांगायला पंचाकडे येतो. उद्या बाळूच्या घरी जाऊन तो आला की नाही याची चौकशी कर आणि आम्हाला येऊन सांग असं पंच तायप्पाला सांगतो. बाळू न सांगता निघून गेल्याने मायप्पा बाळूवर चिडतो. बाळूवरून मायप्पा आणि सुंदरामध्ये वाद होतो. बाळू रागात बाहेर पडलाय, त्याला शोधून आणा असं सुंदरा मायप्पाला सांगते. एक साधू वाटेने जात असताना त्यांना एका झाडाखाली डोळे मिटून ध्यानस्थ बसलेला बाळू दिसतो. बाळूच्या मागे एक प्रकाशमय वलय साधूंना दिसतं. ते बघून हा नक्कीच देवाचा अवतार आहे हे त्यांच्या लक्षात आल्यावर ते बाळूला नमस्कार करतात. मला शिवाच्या दर्शनाची आस आहे. मी कुणकेश्वरला जात होतो पण मला इथेच माझ्या देवाने दर्शन दिलं असं साधू म्हणतात. मला कुणकेश्वरला यायचं आहे असं बाळू म्हणतो आणि बाळू साधू सोबत जायला निघतो. बाळू घरी परतेल का? जाणून घेण्यासाठी बघत रहा कलर्स मराठी आणि पुढील एपिसोडच्या अपडेटसाठी फॉलो करा फक्त मराठी बज. व्हिडिओला लाईक नक्की करा.